जर मित्रांनो तुम्ही आज माझ्या चॅनलवरती नवीनच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाच असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका, कारण नवीन नवीन अशाच बातम्या तुम्हाला ह्या चॅनलवरती पाहायला भेटणार आहेत। तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र काही विसरू नका। प्रेम प्रकरणातून अल्पवयीन मुलीचा खून करण्यात आला, तरुणासह अल्पवयीन साथीदार ताब्यात। हडपसर भागातील ही घटना समोर आली आहे। आरोपी या तरुणाचे मित्र असून त्याच्या नात्यातील एका युवतीशी प्रेमसंबंध असल्याचा संशय आरोपींना होता। प्रेम प्रकरणातून अल्पवयीनीचा खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना हडपसरमधील फुरसुंगी भागात घडली आहे। अल्पवयीन खून करण्या प्रकरणात एकाला अटक करण्यात आली असून त्यासोबतच असलेल्या अल्पवयीन साथीदाराला ताब्यात घेण्यात आले आहे। तनिष अजय रायकवार वय 17, राहणार हेवन पार्क काळेपडळ हडपसर येथे असे खून झालेल्याचे नाव आहे। या प्रकरणी रोहित संदीप खाडे वय 20, राहणार पानसेनगर येवलेवाडी कोंढवा याला अटक करण्यात आली आहे। याबाबत अजय हरीश रायकवार वय 49 यांनी फुरसुंगी पोलीस ठाण्यात फिर्यादी दिली आहे। पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तनिष्क यांचे आरोपीच्या नात्यातील युवतीशी प्रेमसंबंध असल्याचा संशय होता। आरोपी तनिष्कचे मित्र आहेत। शनिवारी सकाळी 7च्या सुमारास फुरसुंगीतील संकेत विहार परिसरात कचरा डेपोजवळ असलेल्या मोकळ्या जागेत आरोपीने तनिष्कला मारहाण करून त्याच्या डोक्यात दगड घातला होता। त्यानंतर आरोपी हा पसार झाला। तनिष्क गंभीर जखमी झाल्याची माहिती पोलिसांना मिळाली। त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती। जखमी अवस्थेतील तनिष्कला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले होते। उपचारापूर्वीच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले होते। पसार झालेला आरोपी रोहित आणि त्याच्या बरोबर असलेल्या अल्पवयीन पोलिसांनी दुपारी ताब्यात घेतले। या प्रकरणी आरोपी रोहित याला अटकही करण्यात आली आहे। वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमोल मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण पोटवडे पोलीस तपास करत आहेत। तर मित्रांनो तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला मित्रांनो विसरू नका, कारण अशाच नवीन नवीन बातम्या तुम्हाला ह्या चॅनलवरती रोज पाहायला भेटणार आहेत। थँक्यू।